काल नवीन घेतलं. मी कोणा सांगतो तुला बुलबुली द्यायचे बुलबुली द्यायचे. कौन जाएगा घेऊन ये हे वेगळं करू आणि दुसरं वेगळं मग दोन यायचं करू. म्हणून मी बोललो टेंटला आपला प्रॉब्लेम आला असं होतं बांधायचं. देखिए क्या नज़ारा है, मस्त पैकी है. आज हम लोग इधर कोई नहीं है हमारे अलावा, यहाँ पे हमारे अलावा कोई नहीं है. हम दो जन
बारिश कम है इसलिए कम है, वहाँ पे भी है, वो जगह है। हम लोग ने अभी चाय पी, लेमन टी। संतोष इकडे डीप आहे वाटतं रे पोहायला, पाणी आहे वाटतं इथे। ये भी अच्छी जगह है देखिए। और नूडल्स भी तैयार है, ये वेज वाले हैं, वेज के नूडल्स हैं। ये नूडल्स काय केलं सूप त्याच्यावर घेऊया ना, फक्त आता नूडल्स घेऊ। चीज है, चीज। इधर ये हमारा टेंट हो गया रेडी। ये देखो हमारा टेंट मजबूत है ना, त्याला त्याला एकत्र घेऊ। हां त्याला पण त्याच्या सकट फिरो गाठ चटकेल के। बारिश आ गई इसलिए हम लोग को टेंट बांधना पड़ रहा है। वो भी हम लोग को प्लास्टिक का टेंट बांध दिए। कुठे बांधतो, त्या झाडाला बांधतो की दगडाला? हा तिथे पुढे जाऊ शकतेस, लेफ्टला बघ कुठे जागा आहे का, चप्पल बिल काय नाही। यहाँ पे जरा फिसलन भरी जगह है, आने के लिए प्रॉब्लम हो रहा है। इथे क्या ना तिकडे अब ये देखिए हमारा टेंट। खालून जा, त्या बुंजाला पण कापून घ्यायची, पहिले कापून घे, येईल ती खेचल्यावर येईल। वरचं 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 डोक्यावरती बघ। हाँ तो हाँ इसे बंद। ये देखिए बारिश आ गई इसलिए हम लोग को टेंट बांधना पड़ रहा है। हम लोग यहाँ पे थे, वैसे ही बारिश आ गई तो हम लोग ने टेंट बांध देखा है। आज हमारे साथ संतोष है इसलिए अच्छा हो गया। उनका नाम संतोष है, हम लोग एक ही साथ काम करते हैं।
तिकडे उभा ठेवला का लागेल. ते देखिए हमारा टेंट. ये हमारा, आपको कोई टेंशन नहीं है. हमारा मैगी भी वैसे ही रहेगा. बारिश है इसलिए. तिकडे घसरला होता. हाँ, ये हो गया हमारा टेंट. ये देखिए. ये हमारा टेंट रेडी है. अभी बारिश आवे कुछ भी होवे कोई टेंशन नहीं है. देखो कितना पानी है, गहरा है, वो तैर रहा है. सांप की तरह तैर रहा है. ये देखिए. ये माशी गेली. आपण पण आणू शकतो पण ते जायचं पण लागतं ना. पण लागते बोलीस पण लागते. मजा आहे. माझं काही टेन्शन नाही ना रे. थोडं पण थोडंसं एवढं पाणी करून गेलं फूड करून येतो आवाज. ते नाही तर मग मोटर तरी आहे. मोटरचं मला डाव दे. मोटरचं पण येतो आवाज. हॉट अँड हॉट स्पॉट. हमारा सूप रेडी हो गया. तो हम लोग बनाएंगे नूडल. ये बन गया हमारा सूप. मंचूरियन चाव चाव सूप. मंचूरियन सूप. अभी चालू है. 48, 49 चालू आहे. आवाज नाही. घेऊन पळायचं. झाडावर हा झाडावर चढायला लागेल. ते पण तिथे पण दिसतो रे मला झाडाचं बघ. ये हमारा नूडल्स तैयार हो रहा है. अभी तक हमें एक ही सिलेंडर वापर रहे हैं. गॅस संपत आलं होतं. ये हमारा टेंट की वजह से जगह कम है.
होईल ते शिजून देते होईल. सिलेंडर चेंज करूया का? गरम है ना? ये पूरा हम लोग को जुगाड़ करना पड़ रहा है. मस्त देखिए जंगल है, ये छोटा रिवर है. ये हमारा नूडल्स तैयार हो रहा है. ये हम लोग का सूप. ये सूप है. ये सूप रेडी करके रखा है हम लोग. लो भाई, हमारी कुकिंग मैन देखिए, ना बदन पे कपड़ा है ना कुछ. बड़ा है ना. आवाज, हा विमानाचा आवाज आहे. चल ना. आणि थोडं थोडं बोला बंद कर. केलं का? चालू आहे ना. ये इकडे. थोडं पाणी ठेवलं ना. यूज करा. तिखट होतं ना. सोया सॉस. तिखट काय पडायचं होतं खाऊन गेला. खुशबू बघ. बघा कॅमेरा ठेवतो एक साईडला. आरामात बसून कशी कोण होते ना रे. उगाच अंगाची यायचं काय फरक पडत नाही. तसं आपल्याकडे कॅमेरा असतो. आज बीच पण आहे. फोन नाही तर खूप तर आणली ना अगरबत्ती आतली म्हणजे आणली ना की मच्छर वगैरे काय नाही. फक्त आणि आधी बघायला गेलो ना हैराण व्हायची. आणि चप्पल असं घालते ना, चप्पल झाले पडलं ना देशात मार बसला हाताला पण इथे कुठेतरी फेकतलं होतं. $7,000 कधी वरती झाले का? 7,000 59 कधी दिलं.
मॅगी वेगी घेतली पण आम्हाला ते फक्त एक का आता पाणी आला डोळ्यातून खाऊन झालं पाणी आलं. सूप इतना भन्नाट हो गया ना, सूप सूप इतना भारी हो गया ना, बोलो मत, मजा आया। सूप में तो दिल खुश कर दिया। Hello guys. मजा आया। बसता पण इतका पोट बसत सुरप झालं पोट। रिक्षाची ती ड्रायव्हिंग सीट असेल कॅम्पिंग करायचं भरपूर झालं। आतमध्ये रानात गेलो असंच हे होतं माझ्या बाजूला आतमध्ये यावं लागलं खूप आणि ते रोड साईडला थांबून फायदा नाही पण ते फॉरेस्टवाले फिरतात. हा चालेल। हम लोग पूरा क्लीन करके निकल गए, कुछ भी सामान रखा ना प्लास्टिक में कुछ भी पूरा क्लीन कर यहाँ पर पूरा माहौल क्लीन कर चलो निकले।